हौसलों में कहीं सबसे ऊपर लिखा है तेरे नाम को, ख्वाहिशों से जुड़े सिलसिलों में कहीं। जय भीम, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एक वेळा तुम्हा सर्वांचं आपल्या आणखी एका नवीन आणि दर्जेदार व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कशा प्रकारे एकदम कडक प्रोफेशनल बीट सिंग स्टेटस व्हिडिओ कशा प्रकारे बोलू शकता। तर मित्रांनो, अशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इथे जे काही स्टेप्स सांगितले आहेत ते स्टेप तुम्हाला इथे चांगल्या प्रकारे समजतील आणि नंतर मग तुम्हाला आपला व्हिडिओ बनवताना कसलीही अडचण येणार नाही। आणि सोबतच मी आपल्या व्हिडिओमध्ये जे काही मटेरियल यूज केलं आहे ते सर्व मटेरियल तुम्हाला आपली ऑफिशियल वेबसाईट crazyeditor.blogspot.com वर भेटून जाईल। तर तिथून तुम्ही आपलं सगळं काही मटेरियल अगदी सहजपणे डाउनलोड करू शकता। ओके, तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओ एडिटिंग ट्युटोरियल व्हिडिओला सुरुवात करूया। तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, इथे मी ओपन केला आहे अलाइट मोशन ॲप्लिकेशन। ओपन केल्यानंतर सर्वात पहिलं तुम्हाला इथे करायचं आहे की इथे बीट मार्क आणि त्याच्यासोबत आपण शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो प्रोजेक्ट तुम्हाला इथे दोन्ही प्रोजेक्ट इम्पोर्ट करून द्यायचे आहेत। तर या दोन्ही प्रोजेक्टची लिंक तुम्हाला आपली ऑफिशियल वेबसाईट crazyeditor.blogspot.com वर भेटून जाईल। तर मित्रांनो, या वेबसाईटला व्हिजिट करण्यासाठी तुम्ही गुगलवर देखील सर्च करू शकता किंवा याची डायरेक्ट लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल। ठीक आहे, तर तिथून तुम्ही अगदी सहजपणे हे दोन्ही प्रोजेक्ट इम्पोर्ट करू शकता। ठीक आहे, तर सर्वात पहिलं तुम्हाला इथं बीट मार्क प्रोजेक्टला इथं ओपन करून द्यायचं आहे। ठीक आहे, ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर काय अशा प्रकारची इथे लेअर दिसेल। तर सिम्पली त्या लेअरवर क्लिक करायचं आहे आणि वरती तुम्हाला जे डिलीटवाला ऑप्शन आहे ते डिलीटवाला ऑप्शन तुम्हाला इथं सिलेक्ट करून या लेअरला तुम्हाला इथे डिलीट करून द्यायचं आहे। ठीक आहे, तर आता डिलीट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं आहे, पुन्हा ऑडिओवर टॅप करून। तर मित्रांनो, आता मी तुम्हाला इथं जे म्युझिक दिलं आहे ते म्युझिक तुम्हाला इथं ॲड करून द्यायचं आहे। ठीक आहे, ओके, तर मित्रांनो, हे वाला म्युझिक ॲड केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता की अशा प्रकारे मी तुम्हाला जवळपास शेवटपर्यंत मी इथं तुम्हाला बीट मार्क करून दिले आहेत, जेणेकरून तुम्हाला आपला व्हिडिओ बनवताना कसलीही अडचण येणार नाही। तर सर्वात पहिलं तुम्हाला करायचं काय, सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन। तर आता मी तुम्हाला इथं बॅकग्राऊंड ओव्हरले इफेक्ट दिला आहे, तो ओव्हरले इफेक्ट तुम्हाला सिम्पली इथं ॲड करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर आता हा ओव्हरले इफेक्ट ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं काय, तर आता खाली मूव्ह अँड ट्रान्सफरवर क्लिक करायचं आहे, पुन्हा तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला थोडंसं लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला परफेक्टली फुल टू स्क्रीन ॲडजस्ट करायचं आहे, पुन्हा बॅक यायचं आहे। बॅक केल्यानंतर आता सिम्पली तुम्हाला इथे लेफ्ट साईडला स्क्रॉल करून तर आता तुम्हाला इथे 9 सेकंदवर यायचं आहे। ठीक आहे, तर आता मित्रांनो 9.7 सेकंदवर येऊन जे काही राईट साईडला इथे पार्ट आला असेल तो तुम्हाला इथे ट्रिम टू राईटवाला जे ऑप्शन आहे ते ऑप्शन सिलेक्ट करून इथं डिलीट करून द्यायचं आहे। ठीक आहे, तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आहे। बॅक केल्यानंतर सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन। तर सर्वात पहिला जो इमोजी आपण इथं यूज करणार आहोत तो इमोजी तुम्हाला इथं ॲड करून द्यायचा। ठीक आहे, तर आता मी इथं हा वाला इमोजी ॲड करून देतो। तर मित्रांनो, हा इमोजी ॲड केल्यानंतर तुम्हाला याच्या मागे ब्लॅक बॅकग्राऊंड दिसेल। तर सिम्पली ते बॅकग्राऊंड रिमूव्ह करण्यासाठी सिम्पली तुम्हाला इफेक्टवर क्लिक करायचं आहे, ॲड इफेक्टवर क्लिक करायचं आहे आणि सिम्पली तुम्हाला वरती स्क्रॉल करून तर तुम्हाला इथं खाली मॅट मास्कीचं जे ऑप्शन आहे ते ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि सिम्पली तुम्हाला इथं लुमा की नावाचा जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथे ॲड करून द्यायचा आहे। ठीक आहे, सिम्पली स्टँडर्ड सेटिंगवर जायचं आहे आणि पुन्हा तुम्हाला इथं करायचं आहे की इथला जो लो आहे तो तुम्हाला अशा प्रकारे थोडा इन्क्रीज करून द्यायचा आहे। ठीक आहे, तर बघू शकता की अशा प्रकारे इथलं जे बॅकग्राऊंड आहे ते इथे इरेज झाला आहे। ठीक आहे, तर आता सिम्पली तुम्हाला करायचं आहे इथून बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर तुम्हाला करायचं आहे 3 डॉटवर क्लिक करून हा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे, बॅक यायचा आहे। बॅक आल्यानंतर सिम्पली पुढच्या बीटवर यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन। तर आता पुढचा इमोजी तुम्हाला इथे ॲड करायचा आहे। ठीक आहे, ओके, तर मित्रांनो, आता मी इथं हा वाला इमोजी ॲड करून देतो। हा इमोजी ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं काय, तर पुन्हा तुम्हाला एक वेळा ॲरोच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि पुढच्या बीटवर यायचं आहे आणि त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं एक्सपांड करून द्यायचा आहे। एक्सपांड केल्यानंतर सिम्पली इफेक्टवर क्लिक करायचं आहे, 3 डॉटवर क्लिक करून तर आता जो इफेक्ट आपण कॉपी केला होता लुमा की नावाचा तो इफेक्ट तुम्हाला इथं ॲड करून द्यायचा। ठीक आहे, हा इफेक्ट ॲड केल्यानंतर सिम्पली बॅक यायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं परफेक्टली मधोमध सेट करून द्यायचं आहे। ठीक आहे, तर काय अशा प्रकारे इथं सेट करून द्यायचं आहे। ओके, तर आता एवढं केल्यानंतर पुढच्या बीटवर येऊन प्लसवर क्लिक करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता पुढचा इमोजी तुम्हाला इथं ॲड करून द्यायचा। ठीक आहे, तर मित्रांनो, हा वाला जो इमोजी आहे तो मी इथं ॲड करून देतो आणि सिम्पली तुम्हाला याला काय अशा प्रकारे मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे। याला काय अशा प्रकारे तुम्हाला राईट साईडला स्क्रॉल करून बारीक करून द्यायचा आहे, पुन्हा पहिल्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला याला मधोमध सेट करून द्यायचा आहे। ठीक आहे, आता पुन्हा बॅक यायचं आहे। बॅक केल्यानंतर तुम्हाला इथं वरती हे जे एरो आयकॉन दिसते त्यावर क्लिक करून पुढच्या बीटवर यायचं आणि त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं लांबवून द्यायचं आहे। ठीक आहे, आता सिम्पली बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर प्लसवर क्लिक करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता पुढचा PNG तुम्हाला इथे ॲड करून द्यायचा। ठीक आहे, तर मी हा वाला PNG फायनली शेवटचा PNG आहे तो तुम्हाला इथे ॲड करायचा आहे। पुन्हा मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर येऊन तर याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं बारीक करून द्यायचं आहे। तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली पहिल्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे
आणि त्याला तुम्हाला मधोमध सेट करून सिम्पली पुढच्या बीटवर यायचं आणि जे काही राईट साईडला भाग आला असेल तो तुम्हाला इथं ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे. ठीक आहे. ओके, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे मी इथं इमोजी ॲड करून दिले आहे. ठीक आहे. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं आहे 9 सेकंदवर यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर सर्वात पहिला जो फोटो आहे तो फोटो तुम्हाला इथं ॲड करायचा आहे. ओके, तर मित्रांनो हा फोटो ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला खाली मूव्ह अँड ट्रान्सफरवर क्लिक करायचं आहे. पुन्हा तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून याला तुम्हाला परफेक्टली सेट करायचं आहे. बॅक यायचं आहे, पुन्हा पुढच्या बीटवर येऊन जे काही राईट साईडला भाग आला असेल तो तुम्हाला इथं ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे. ठीक आहे. तर काय अशा प्रकारे मी पहिला फोटो इथं ॲड करून दिला आहे. सिम्पली बॅक येतो आणि मी तुम्हाला पुढचा फोटो देखील इथं ॲड करून दाखवतो. ठीक आहे. ओके, तर मित्रांनो मी इथं हा वाला फोटो ॲड करतो. फोटो ॲड केल्यानंतर सिम्पली खाली मूव्ह अँड ट्रान्सफरच्या आयकॉनवर क्लिक करायचा आहे. पुन्हा तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून याला तुम्हाला काय अशा प्रकारे परफेक्टली फुल टू स्क्रीन ॲडजस्ट करायचा आहे. पहिल्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून मधोमध सेट करून बॅक यायचं आणि पुन्हा तुम्हाला वरती एरोवाला आयकॉन दिसत असेल त्यावर क्लिक करून पुढच्या बीटवर येऊन जे काही राईट साईडला भाग आला असेल तो तुम्हाला इथे ट्रिम टू राईट करून द्यायचा. ठीक आहे. आता सिम्पली बॅक यायचं आहे. ओके, तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता की अशा प्रकारे मी तुम्हाला शेवटपर्यंत हे जे बीट आहेत ते बीट मी तुम्हाला मार्क करून दिले आहेत. तर तुम्हाला करायचं काय तर त्याच्या मधोमध तुम्हाला फोटो ॲडजस्ट करून द्यायचे आहे. ठीक आहे. आणि साईडला जी काही लेअर आली असेल ती तुम्हाला इथं ट्रिम टू राईट करत राहायचं आहे. ठीक आहे. चला मित्रांनो मी अशा प्रकारे इथं शेवटपर्यंत या बीटनुसार मी इथं फोटो ॲडजस्ट करून देतो. ठीक आहे. तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता की अशा प्रकारे मी जवळपास शेवटपर्यंत बीटनुसार हे जे काही फोटो आहेत ते फोटो मी इथं ॲडजस्ट करून दिले आहेत. तर तुम्हाला पण अशा प्रकारे मी सांगितलेली प्रोसेस तुम्हाला इथं फॉलो करायची आहे आणि जे काही फोटो आहेत ते फोटो तुम्हाला इथं ॲडजस्ट करून द्यायचे आहे. ठीक आहे. तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं करायचं आहे काय तर आता सिम्पली तुम्हाला इथं 9 सेकंदवर यायचं आहे. ठीक आहे. ओके, तर मित्रांनो 9 सेकंदवर येऊन सिम्पली प्लसवर क्लिक करायचं आहे. इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता तुम्हाला इथं करायचं आहे काय तर आता सिम्पली मी इथं एक ब्लॅक शॅडो PNGचा यूज करत आहे. तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. ठीक आहे. ओके, तर मित्रांनो हा वाला PNG ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला खाली मूव्ह अँड ट्रान्सफरच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. पुन्हा तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला काय अशा प्रकारे इथं परफेक्टली मधोमध फुल टू स्क्रीन सेट करून द्यायचा आहे. ठीक आहे. आता बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं शेवटला यायचं आहे. ठीक आहे. तर मित्रांनो आता शेवटला येऊन तुम्हाला करायचं आहे काहीतरी तुम्हाला इथं हे वाला जे ऑप्शन दिसते त्याला सिलेक्ट करून सिम्पली तुम्हाला त्याची साईज जी आहे ती तुम्हाला इथे लांबवून द्यायची आहे. ठीक आहे. आता सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर पुन्हा तुम्हाला करायचं की तर पुन्हा तुम्हाला इथे 9 सेकंदवर यायचं आहे. ठीक आहे. 9 सेकंदवर येऊन प्लसवर क्लिक करायचं आहे. इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता मी इथे एक टेक्स्ट PNGचा यूज करत आहे. तर मित्रांनो तुम्हाला पण काय अशा प्रकारे तुमच्या नावाचा टेक्स्ट PNG बनवायचा असेल तर मग तुम्ही यूट्यूबला सर्च करू शकता बिंग क्रिएटर. तर मित्रांनो जर तुम्हाला सर्च करताना कसलीही अडचण आली तर त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तिथून तुम्ही डायरेक्ट व्हिजिट करू शकता आणि काय अशा प्रकारचे टेक्स्ट PNG अगदी सहजपणे बनवू शकता. ठीक आहे. तर आता सिम्पली तुम्हाला करायचं आहे काय तर आता सिम्पली शेवटला यायचं आहे आणि या टेक्स्ट PNGला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं लांबवून द्यायचं आहे. ठीक आहे. आता सिम्पली तुम्हाला करायचं आहे काय खाली मूव्ह अँड ट्रान्सफरवर क्लिक करायचं आहे. तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून याला पहिल्यांदा तुम्हाला काय अशा प्रकारे इथं बारीक करायचं आहे. पुन्हा पहिल्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं लेफ्ट साईडला खाली मी इथं ॲडजस्ट करून देतो. ठीक आहे. तर मी इथं ॲडजस्ट करतो. आता पुन्हा बॅक येतो. ओके, तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर आपण इथं जेवढे काही PNG आहे त्याच्यासोबत इथं फोटो ॲडजस्ट केले आहेत त्या फोटोमध्ये तुम्हाला इथं शेक इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर शेक इफेक्ट अप्लाय करण्यासाठी सिम्पली तुम्हाला बॅक यायचं आहे आणि तुम्हाला मी इथं शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिला आहे तर तो प्रोजेक्ट तुम्हाला इम्पोर्ट करून सिम्पली त्याला इथं ओपन करून द्यायचा आहे. ठीक आहे. तर मित्रांनो ओपन केल्यानंतर सर्वात पहिलं जी इमोजीची जी लेअर आहे त्या लेअरवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. पुन्हा इफेक्टमध्ये उलतील दॅटवर क्लिक करून इथलं इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे तर सिम्पली इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आत्ता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्या प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करून द्यायचा आहे. ठीक आहे. तर मित्रांनो या प्रोजेक्टला ओपन केल्यानंतर सर्वात पहिला जो इमोजी आहे त्या इमोजीवर क्लिक करायचा आहे. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. ठीक आहे. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली बॅक यायचं आहे. पुढच्या इमोजीवर क्लिक करायचा आहे. इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. ठीक आहे. तर काय अशा प्रकारे आपण इथे 4 इमोजी ॲड केले आहेत. त्या 4 इमोजीमध्ये तुम्हाला हा वाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. ठीक आहे. ओके, तर मित्रांनो बघू शकता की अशा प्रकारे मी या इमोजीमध्ये इफेक्ट अप्लाय करून दिला आहे. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं करायचं काय बॅक यायचं आहे आणि पुन्हा एक वेळा तुम्हाला त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला इथं ओपन करून द्यायचं आहे. ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं सर्वात पहिला जो फोटो आहे त्या फोटोवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत आणि सिम्पली इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्या प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करून द्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं 9 सेकंदवर यायचं आहे. तर मित्रांनो 9 सेकंदवर येऊन सर्वात पहिला जो फोटो आहे त्या फोटोवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. ठीक आहे. तर मित्रांनो काय अशा प्रकारे आपण इथं जी टिक लावली आहे 19 सेकंदपर्यंत इथं जेवढे काही फोटो आहेत त्या फोटोमध्ये तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. ठीक आहे. तर चला मित्रांनो मी जवळपास 19 सेकंदपर्यंत या फोटोमध्ये मी इफेक्ट अप्लाय करून देतो. ठीक आहे. तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता की अशा प्रकारे 9 आणि 19 सेकंदच्या मधोमध इथं जेवढे काही फोटो होते त्या फोटोमध्ये मी इफेक्ट अप्लाय करून दिले. तर आता एवढं केल्यानंतर तुम्हाला इथं खाली स्क्रॉल करायचं आहे आणि सर्वात पहिला जो टेक्स्ट PNG आपण इथं
ॲड केला आहे वरती, त्यावर क्लिक करायचं. सिम्पली इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. ठीक आहे, तर मित्रांनो इथं हा इफेक्ट अप्लाय केल्यानंतर सिम्पली वरती स्क्रोल करायचा आहे आणि तुम्हाला सर्वात शेवटला इथं ब्लिंक नावाचा जो इफेक्ट आहे तो तुम्हाला इथं लेफ्ट साईडला स्क्रोल करून अशा प्रकारे इथं डिलीट करून द्यायचा आहे. ठीक आहे, आणि वरती तुम्हाला टाइल्स नावाचा जो इफेक्ट आहे तो देखील तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रोल करून अशा प्रकारे इथं डिलीट करून द्यायचा आहे. ठीक आहे, आता सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं आहे काय, पुन्हा एक वेळा बॅक यायचं आहे आणि त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करून द्यायचा आहे. ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रोल करून दुसऱ्या नंबरचा जो फोटो आहे त्या फोटोवर क्लिक करायचा आहे. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करून द्यायचे आहे. ठीक आहे, आता सिम्पली बॅक यायचं आहे आणि पुन्हा आता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्या प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करून द्यायचा आहे. ठीक आहे, तर मित्रांनो या प्रोजेक्टला ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रोल करायचा आहे. तर मित्रांनो 19 सेकंदवर येऊन त्याच्या पुढे जो सर्वात पहिला जो फोटो आहे त्या फोटोवर क्लिक करायचा आहे. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता का अशा प्रकारे आपण इथं जी टिक लावली आहे 22.15 सेकंद तिथपर्यंत ते जेवढे काही फोटो आहेत त्या फोटोमध्ये तुम्हाला हा वाला जो शेक इफेक्ट आहे तो शेक इफेक्ट तुम्हाला इथं अप्लाय करून द्यायचा आहे. ठीक आहे, तर चला मित्रांनो मी जवळपास 22 सेकंदपर्यंत या फोटोमध्ये मी इफेक्ट अप्लाय करून देतो. ठीक आहे, ओके, तर मित्रांनो बघू शकता का अशा प्रकारे मी इथं 22.15 सेकंदपर्यंत देखील या फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करून दिले आहेत. तर आता एवढं केल्यानंतर पुन्हा एक वेळा तुम्हाला इथं बॅक यायचं आणि त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला इथं ओपन करून द्यायचा आहे. ठीक आहे, ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला आता लेफ्ट साईडला स्क्रोल करायचं आणि इथं तिसऱ्या नंबरला जो फोटो आहे त्या फोटोवर क्लिक करायचा आहे. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत. पुन्हा बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्या प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करून द्यायचा आहे. तर मित्रांनो हा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं लेफ्ट साईडला स्क्रॉल करायचं आहे आणि तुम्हाला इथं 22.15 सेकंदवर यायचं आहे. ठीक, तर मित्रांनो 22.15 वर येऊन त्याच्या पुढे जो सर्वात पहिला जो फोटो आहे त्या फोटोवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. ठीक आहे, तर काय अशा प्रकारे जो पुढचा फोटो आहे त्या पुढच्या फोटोवर देखील क्लिक करायचा आहे. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. ठीक आहे, तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर याच्या पुढे जो तिसरा फोटो आहे तर तो तिसरा फोटो सोडून त्याच्या पुढे जे 2 फोटो आहेत त्या फोटोमध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. ठीक आहे, तर मित्रांनो काय अशा प्रकारे तुम्हाला इथं 2 फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करून द्यायचे आहेत आणि जो तिसरा फोटो आहे तो तिसरा फोटो तुम्हाला इथं सोडून द्यायचा आहे. ठीक आहे, कारण त्या तिसऱ्या फोटोमध्ये आपण इथं वेगळा इफेक्ट अप्लाय करून देणार आहोत. ठीक आहे, तर चला मित्रांनो मी काय अशा प्रकारे इथं जे 2 फोटो आहेत त्या 2 फोटोमध्ये मी इथं इफेक्ट अप्लाय करून देतो आणि हा जो तिसरा फोटो आहे त्या तिसरा फोटो तुम्हाला इथं सोडून द्यायचा आहे. ठीक आहे, तर काय अशा प्रकारे मी शेवटपर्यंत ही प्रोसेस इथं फॉलो करून देतो. ठीक आहे, ओके, तर मित्रांनो बघू शकता का अशा प्रकारे मी इथं 2 फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करून दिलेत आणि जो तिसरा फोटो होता त्या तिसऱ्या फोटोमध्ये आपल्याला इफेक्ट आता अप्लाय करून द्यायचे आहे. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये इफेक्ट अप्लाय करण्यासाठी सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आहे आणि पुन्हा एक वेळा तुम्हाला त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला इथं ओपन करून द्यायचा आहे. तर मित्रांनो हा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर शेवटला यायचं आहे आणि शेवटचा जो फोटो आहे त्या फोटोवर क्लिक करायचा आहे. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत आणि सिम्पली आता इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर पुन्हा एक वेळा तुम्हाला त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला आता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्या प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करून द्यायचा आहे. हा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रॉल करायचा आहे आणि आता तुम्हाला इथं करायचं आहे का तर सिम्पली 22.15 सेकंदवर यायचं आहे. ठीक आहे, ओके, तर मित्रांनो 22 सेकंद 15च्या पुढे आपण इथं जे पहिले 2 फोटो ॲडजस्ट केले होते त्याच्या पुढे जो तिसरा फोटो राहिला आहे त्या फोटोमध्ये तुम्हाला इथं इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. ठीक आहे, तर म्हणजे इथं ज्या फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करायचे राहिले होते त्या फोटोमध्ये मी इथं इफेक्ट अप्लाय करून देतो. ठीक आहे, तर मित्रांनो बघू शकता का अशा प्रकारे मी जवळपास शेवटपर्यंत या सगळ्या फोटोमध्ये मी इथं इफेक्ट अप्लाय करून दिले आहेत. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं करायचं आहे काय तर आता सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचा इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर फायनली जो ओव्हरले इफेक्ट आहे तो ओव्हरले इफेक्ट तुम्हाला इथं ॲड करून द्यायचा आहे. ठीक आहे, ओके, तर मित्रांनो हा वाला ओव्हरले इफेक्ट ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला वरती 3 डॉटवर क्लिक करायचं आहे आणि पुन्हा तुम्हाला इथं फिल स्क्रीन नावाचा ऑप्शन सिलेक्ट करून सिम्पली खाली मूव अँड ट्रान्सफरवर क्लिक करायचं आहे. पुन्हा तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला काय अशा प्रकारे परफेक्टली ॲडजस्ट करून बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर सिम्पली ब्लेंडिंग आणि ओपॅसिटीमध्ये येऊन लाईटिंगमध्ये येऊन याला स्क्रीनवर सेट करून द्यायचं आहे. ठीक आहे, तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं लेफ्ट साईडला स्क्रॉल करून तुम्हाला शेवटला यायचं आहे. तर शेवटला येऊन जे काही राईट साईडला भाग आला असेल तो तुम्हाला इथे ट्रिम टू राईट करून द्यायचा आणि सिम्पली बॅक यायचा आहे. तर मित्रांनो बघू शकता की अशा प्रकारे आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ इथं रेडी झाला आहे. तर सिम्पली वरती दिलेल्या चौकोनी आयकॉनवर क्लिक करायचा आहे आणि आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला इथे एक्सपोर्ट करून द्यायचा आहे. ठीक आहे, तर मित्रांनो हाच होता आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल आजच्या व्हिडिओला एक लाईक करा आणि सोबतच जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आज फर्स्ट टाईम आला असाल तर मग आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.